माझं नाव संतोष बद्रीनाथ निरगुडे आहे। मी प्रॉपर हिवरखेडा तालुका सेनगाव जिल्हा हिंगोली येथील राहणारा असून आज दिनांक दिनांक 15 नोव्हेंबर रोजी 2021 रोजी काय नाव सुनील भाऊ यांनी पाणी दाखवलेलं आहे आमच्या प्लॉटवरती। तर तुम्ही बघू शकता तिथं हा पॉईंट काढलेला आहे। तर गाडी केव्हा लावणार तुम्ही? गाडी 1-2-3 दिवसात 3 पाजर मिळालेले तरी अंदाज आहे की 2.5-3 इंची लागायला पाहिजेत। बघू आता याचे रिझल्ट गाडी लागल्यानंतर समजेल आपल्याला। यूट्यूबला पण